या ठिकाणी उपस्थित आहोत. स्वामीजींना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असताना त्यांनी केलेलं सामाजिक काम देखील आम्हाला कायमस्वरूपी बघता येतं. या वर्षभरामध्ये जवळजवळ 76,000 झाडांची लागवड ही संस्थांच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे आणि सुमारे 150 देहदान देखील स्वामीजींच्या संदेशामुळं भक्तगणांनी केलेलं आहे. आणि मला असं वाटतं की हे आरोग्याच्या दृष्टीनं केलेलं रेकॉर्डेड काम आहे आणि म्हणून फक्त संप्रदायच न चालवता या जगाच्या पाठीवर ते सामाजिक काम करण्याचं धोरण संस्थेनं आखलेलं आहे. त्याच्यामध्ये ही संस्था अग्रेसर आहे आणि म्हणून स्वामीजींना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असताना एवढंच सांगेन की त्यांनी जे सामाजिक काम सुरू केलेलं आहे ते सामाजिक काम पुढे नेण्याची इच्छा आमच्यामध्ये देखील प्रकट होऊ आणि असा आशीर्वाद त्यांनी आम्हाला दिला पाहिजे एवढ्या शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं मला पूरक शुभेच्छा देतो आणि त्यांना उदंड आयुष्य लाभो ही ईश्वराचरणी प्रार्थना करतो. नमस्कार.